महापालिका निवडणुकीतल्या निकालानंतर उद्योगमंत्री उदय सामंतांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर टीका केली आहे। राष्ट्रवादीसमोर केलेल्या लाचारीचा निकाल आज महाराष्ट्राने दिल्याचा टोला उदय सामंतांनी लगावलाय। तर उदय सामंतांनी या संदर्भातलं काय नेमकं ट्विट केलं एकदा आपण पाहूया। सोशल मीडियावर उदय सामंत व्यक्त झालेत आणि ते म्हणतात, वंदनीय हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची उघड गद्दारी, हिंदुत्वाशी बेईमानी आणि सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादी समोर केलेली लाचारी याचाच निकाल आज महाराष्ट्राने दिला आहे। ना सत्ता, ना विश्वास, ना नेतृत्व, उबाठा गटाला संपूर्ण महाराष्ट्राने सपशेल नाकारलं। हा वैचारिक गद्दारीचा पराभव आहे। उदय सामंतांनी अशा प्रकारे ट्विट करत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हा टोला दिलाय।